हाय हॅलो फ्रेंड, दिस इज हरी मोरे अँड यू आर वॉचिंग हरी बोल इंग्लिश. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इंग्रजी वाचता येते पण आता बोलण्यासाठी कोणत्या गोष्टी करायला हव्या. तर मित्रांनो, सर्वात सुरुवातीला हा व्हिडिओ पहा. डू यू गो टू मार्केट? आय गो टू मार्केट. विथ हुम डू यू गो टू मार्केट? आय गो टू मार्केट अलोन. त्यानंतर दुसरा व्हिडिओ पहा जो की 30 सेकंदाचा आहे. व्हॉट डीड यू स्टडी यस्टरडे? I studied about science and technology yesterday. Who did teach you science yesterday? My sister taught me science yesterday. Did you play football? No, I didn't play football. Which game did you play? I played cricket. With whom did you play cricket yesterday? I played cricket with my friends yesterday. आता मित्रांनो, तुम्ही हे दोन्ही व्हिडिओ पाहिले, यामध्ये मुलं बोलत आहेत. अशा गोष्टी आपल्याला बोलावं बरंच वाटतं, पण त्या बोलण्यासाठी आता इंग्रजी वाचता येते त्यानंतरच्या स्टेप कोणत्या असतात, इंग्रजी बोलण्यासाठी कोणते शब्द आवश्यक आहेत आणि कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे, मी तुम्हाला आज 3 गोष्टी सांगणार आहे. त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही इंग्रजी नक्कीच बोलू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट, पहिली गोष्ट आहे, या मुलासारखं जर काही इंग्रजी बोलायचं असेल तुम्हाला सर्वात पहिली गोष्ट जी आहे म्हणजे ती म्हणजे वर्ड्स. वर्ड्स माहीत असणं गरजेचं आहे. कोणते वर्ड्स पाठ केल्यानंतर आपल्याला बोलता येईल, बघा सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट काय आहे, वर्ड्स. वर्ड्स आता वर्ड्स कोणते पाठ करायचे, शब्द कोणते पाठ करायचे, म्हणजे बघा शब्द कोणते पाठ करणं गरजेचं आहे, तर जे आपण रोज यूज करतो, डेली यूज 4-5 शब्द असतात मित्रांनो, तेच आपण नेहमी यूज करतो रोजच्या रोज, रोजच्या रोज, रोजच्या रोज. त्यामध्ये बघा ॲडजेक्टिव, त्यानंतर वर्ब्स, त्यानंतर नाउन, आणि त्यानंतर बरेच, म्हणजे 3 मुख्य हे शब्दाचे प्रकार असतात. हे शब्द माहीत असणं गरजेचं आहे. ॲडजेक्टिव हे कोणाविषयी जास्तची माहिती द्यायची असेल तर तो शब्द असतात. वर्ब्स हे क्रिया आपण जे करतो, आता मी बोलतो आहे ही क्रिया करतो आहे, ते वर्ब्समध्ये येतात. ज्या आपण कामं करतो, क्रिया करतो, त्या वर्ब्समध्ये येतात. आणि नाऊन म्हणजे कोणत्याही वस्तूला किंवा थिंग्सचं, प्राण्याला दिलेलं नाव जे असतं त्याला नाउन्स म्हणतो. तर ह्या गोष्टी शब्द माहीत असणं गरजेचं आहे. आपण फक्त 300 ते 400 शब्द डेली यूज करतो, रोज यूज करतो, आणि ते शब्द एकदा आपल्याला पाठ झाले तर आपण कोणतीही गोष्ट बोलण्यास तयार होऊ शकतो. तर बघा सर्वात पहिल्यांदा काय करायचं, तुम्हाला शब्द पाठ करायचे, वर्ड्स. आता तुम्ही म्हणता हे शब्द कुठं बघायचे, तर यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे येत्या 8 दिवसात. तुम्हाला ॲडजेक्टिव, पूर्ण ॲडजेक्टिव, कोणकोणते ॲडजेक्टिव आपण रोज वापरतो ते मी सर्व एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर वर्ब्स कोणकोणते वापरतो त्याचे पूर्ण वर्बची लिस्ट मी तुम्हाला बोर्डवर लिहून देणार आहे एका लेक्चरमध्ये, एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर नाऊनचीही, जे जे नाऊन आपण यूज करतो डेली, त्या नाऊनचीही लिस्ट तुम्हाला मी देणार आहे एका व्हिडिओमध्ये. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. या 8 दिवसात तुम्हाला ह्या सर्वावर व्हिडिओ भेटेल. ॲडजेक्टिवची पूर्ण ॲडजेक्टिव, जे जे ॲडजेक्टिव आपण डेली यूज करतो त्याची, वर्बची आणि नाऊनची. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय आहे, वर्ड्स, म्हणजे शब्द माहीत असणं गरजेचं आहे जे की आपण डेली यूज करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बघा टेन्स माहीत असणं गरजेचं आहे. आता त्या आत्ता मुली ज्या बोलत होत्या त्या टेन्समध्ये बोलत होत्या, कोणताही टेन्स आपल्याला कधी यूज करायचा हे समजणं गरजेचं आहे. टेन्स, टेन्स माहीत असणं खूप गरजेचं आहे. आणि टेन्स एकदा माहीत झाले म्हणजे प्रत्येक टेन्स, 12 टेन्स आहेत इंग्रजीमध्ये, 12 टेन्सचे स्थित्या म्हणजे परिस्थिती माहिती आहे, सिच्युएशन कोणती. आता मी बोलतो आहे यावेळेस कोणता टेन्स यूज करायचा, कंटिन्यू यूज करावा लागतो, प्रेझेंट कंटिन्यूअस, म्हणजे असे कालच्या गोष्टी सांगायच्या असतील तर कोणता टेन्स यूज करायचा, उद्याच्या गोष्टी सांगायच्या असतील तर कोणता टेन्स यूज करायचा, आपल्या रोजच्या गोष्टी जे करतो आपण त्या सांगण्यासाठी कोणता टेन्स यूज करायचा हे माहीत असणं गरजेचं आहे. तर टेन्समध्ये बघा आपल्याला टेन्स शिकणं गरजेचं आहे. टेन्समध्ये प्रश्न विचारता येतात, उत्तरं देता येतात, आपल्याकडे कोणती गोष्ट आपण केली नसेल तर ती सांगता येते, केली असेल तर सांगता येते, हे टेन्समध्ये ह्या टेक्निक लपलेल्या असतात. तर टेन्स कसे शिकायचे असतील तुम्ही चॅनलवर जाऊन बघा, चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये टेन्स कशा प्रकारे, सिच्युएशनल टेन्स, पाठ करायची गरज नसते टेन्स मित्रांनो.
टेन्स हे समजून घ्यायची गोष्ट असते. पहिल्यांदा सर्वात सुरुवातीला काय आहे, वर्ड्स समजून घ्यायचे, पाठ करायचे. वर्डमध्ये जे आपले यूज होतो ते वर्ड्स असतात, ते पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर टेन्स, आणि त्यानंतर तिसरी गोष्ट महत्त्वाची मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे प्रॅक्टिस. काय गरजेचं आहे मित्रांनो, प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. जर का प्रॅक्टिस केली नाही तर मित्रांनो आपण इंग्रजी बोलू शकत नाहीत. प्रॅक्टिस तेवढीच गरजेचं आहे. आता हे वर्ड्स पाठ केले, टेन्सेस आपण शिकले, पण ह्या दोन गोष्टी शिकल्यानंतर आपल्याला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर काही इंग्रजी लवकर बोलायचं असेल, जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढ्या इंग्रजी फास्ट बोलाल. आय होप मित्रांनो तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील तरच तुम्हाला इंग्रजी बोलता येईल. अन्यथा आपण इंग्रजी वाचता आली म्हणजे इंग्रजी बोलता येते अशातला भाग नसतो मित्रांनो. इंग्रजी वाचता येण्यापलीकडे आपल्याला तीन गोष्टीचा अभ्यास करावा लागेल. शब्दाचं जे शब्द यूज करतात ते माहीत असणं गरजेचं आहे, आणि त्यानंतर टेन्स, आणि त्यानंतर प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. एकदा काय ह्या तीन गोष्टी झाल्या तर मित्रांनो आपण सहज वाक्य आपण बोलू लागतो आणि हळूहळू इंग्रजी शिकत असतं. हे एकदाच इंग्रजी बोलता येते असं नाही मित्रांनो, याची सतत प्रॅक्टिस करावी लागते, सराव करावा लागतो. या माध्यमातून आपण इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करतो. तर लवकरच मित्रांनो या ॲडजेक्टिव आणि व्हर्ब आणि नाउनवर व्हिडिओ येणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. थँक्यू मित्रांनो.